तर पोह्यांचा चिवडा एकदम कुरकुरीत झालेला आहे, अजिबात पोहे देखील तुटलेले नाही आहे आणि मस्त अशी चटपटीत तिखट गोड अशी चव असलेला हा चिवडा आपला खायला एकदम मस्त होतो। आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम कमीत कमी वेळेमध्ये होतो आणि तेलकट तुपकट पदार्थ खायचे नसतील तर हा जो चिवडा आहे एकदम उत्तम असा पर्याय आहे। तर दिवाळीसाठी आपण बनवू शकतो आणि दिवाळीच्या व्यतिरिक्त जरी बनवायचं म्हटलं तरी हा नक्की आवडीने खाल्ला जाईल। तर भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, त्यामुळे चिवडा मस्त आपला कुरकुरीत होईल आणि पोहे अजिबात अकसणार नाहीत। तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। तर चिवड्यासाठी मी इथं पातळ पोहे घेतलेले आहेत 1/2 किलो। हे पोहे जे आहेत एकदम पातळ असतात आणि दिसताना हे खूप जास्त क्वांटिटीमध्ये दिसतात। तर सगळ्यात आधी आपण पोहे जे आहेत ते चाळून घेणार आहोत। त्याच्यामध्ये जर काही पावडर वगैरे असेल, पोह्यांचे हे पातळ असतात त्याच्यामुळे थोडेफार हे तुटले जातात, तर त्यासाठी आपण हे चाळून घ्यायचं आहे। इथे पाहू शकता हे चाळल्याच्या नंतर एकदम बारीक तुकडे किंवा ह्या पोह्यांची पावडर झालेली आहे ती पूर्णपणे चाळून आपण सेपरेट करणार आहोत। पोहे आपले चाळून झालेले आहेत, त्यानंतर आपण डायरेक्ट फोडणीची तयारी करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। तर सगळ्यात आधी मी इथं एकदम पातळ असे खोबऱ्याचे काप केलेले आहेत ते तळून घेणार आहोत। पातळ केलेलं खोबरं खायला इझिली चावलं जातं आणि कुरकुरीतपणा त्याच्यामध्ये येतो, त्याच्यामुळे मी एकदम पातळ अशा स्लाइस केलेल्या आहेत। तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही पातळ किंवा जाड करू शकता। तर साधारणतः मी इथे 100 ग्रॅम हे खोबरं घेतलेलं आहे, किंवा आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे खोबऱ्याचं प्रमाण जे आहे आपण कमी जास्त करू शकतो। खोबऱ्याचे काप एकदम पातळ आहेत, त्याच्यामुळे तेल जे आहे मी फार गरम केलेलं नव्हतं आणि अशा तेलात मी हे तळून घेत आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित तळले जातील। एकदम तेल जास्त गरम झालेलं असेल तर खोबरं जळालं जाईल, त्याच्यामुळे कमी फ्लेमवर हे तळून घेत आहे। हळूहळू याचा कलर जो आहे तो चेंज व्हायला लागलेला आहे। तेलामध्ये पूर्ण कलर चेंज होतपर्यंत आपल्याला खोबरं ठेवायचं नाही आहे। हलकासा इथं कलर चेंज व्हायला लागला की काढून घ्यायचं आहे। ते थंड होतपर्यंत कलर छान असा ह्या खोबऱ्याला येईल। तर खोबरं आपण तळून घेतलेलं आहे। त्यानंतर तळण्यासाठी अर्धी वाटी भाजकी डाळ किंवा डाळ देखील याला बोललं जातं, तर ती घेणार आहे। तेल आता इथं तापलेलं आहे, मीडियम टू लो फ्लेमवर मी गॅस ठेवलेला आहे आणि त्यात ही डाळ देखील आपण छान अशी तळून घेणार आहोत। मस्त असा कुरकुरीतपणा ह्या डाळीला देखील येतो। तर चिवडा करताना प्रत्येक पदार्थाची टेस्ट जी आहे ती कुरकुरीत लागायला हवी, त्याच्यामुळे पदार्थ जे आपण तळून घालणार आहोत ते सेपरेट तळून घालायचे आहेत, कारण प्रत्येक पदार्थाचं कुरकुरीतपणा किंवा तळण्यासाठीचं टेम्परेचर जे आहे ते कमी जास्त लागू शकतो। जसं खोबरं आहे एकदम कमी गॅसवर आपण भाजून घेतलेलं आहे, डाळीला थोडा जास्त वेळ लागतो। त्यानंतर शेंगदाणे आहेत, त्यामुळे सेपरेट जर तळून घेतले तर प्रत्येक पदार्थ जो आहे छान असा कुरकुरीत होतो। 3 ते 4 मिनिट आपण मीडियम टू लो फ्लेमवर ही डाळ तळून घेतलेली आहे। एक कुरकुरीतपणा इथं दिसत आहे, तर आता आपण ही सगळी काढून घेणार आहोत। त्यानंतर आपण तळून घेणार आहोत शेंगदाणे। तर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत। प्रत्येक पदार्थ जे आपण टाकणार आहोत त्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। गॅस मी इथं मीडियम टू लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि त्यावर शेंगदाणे मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत आपल्याला। तेलामध्ये शेंगदाण्यांचा कलर चेंज झाला आणि हलकीशी साल निघाल्यासारखी वाटायला लागली की आपण हे काढून घ्यायचे आहेत। तर शेंगदाणे खोबरं आणि डाळ तळून झालेलं आहे। आता त्यानंतर आपण फोडणी देणार आहोत। तर त्याच पॅनमध्ये तेल थोडंसं काढून घेतलेलं आहे, फोडणीपुरतं तेल ठेवलेलं आहे आणि ह्या गरम तेलामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकणार आहे। मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे। त्यानंतर 1 चमचा जिरं देखील छान तडतडून द्यायचं आहे। फोडणी जी आहे छान बसली म्हणजे चव जी आहे खूप छान लागते। आणि कढीपत्ता टाकायचा आहे, कढीपत्त्याचं प्रमाण जे आहे थोडंसं जास्तच ठेवायचं आहे। आणि इथेही जवळजवळ 8 ते 10 बारीक कापून मिरच्या टाकलेल्या आहेत। त्यानंतर लसूण टाकलेला आहे, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी हरकत नाही, पण तळलेला लसूण खाताना छान लागतो। इथं 2 चिमूट हिंग देखील टाकू शकता, छान अशी चव येते। बऱ्याचदा काय केलं जातं, कढीपत्ता जो आहे आपण जसं खोबरं आणि ते तळून घेतलेलं आहे तसं तळून घेतलं जातं, पण त्याने काय होतं कढीपत्त्याची चव जी आहे ती पोह्यामध्ये उतरत नाही। पण जर अशी फोडणी केली आणि त्यामध्ये जर कढीपत्ता टाकला तर त्याचा छान असा अर्क त्या फोडणीमध्ये उतरतो आणि अशा फोडणी करून घातलेल्या चिवड्याची चव जी आहे ती मस्त अशी या पोह्यांमध्ये मिक्स होते आणि चव खूप मस्त लागते।
छान अशी फोडणीचा सुगंध इथे यायला लागलेला आहे, कढीपत्त्याचा स्पेशली. त्याच्यामुळेच मी स्पेशली हा चिवडा करताना कढीपत्ता जो आहे फोडणी करून घालत असते. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि इथे मी आता हे 1 चमचा हळद टाकत आहे. ती जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकत आहे. मिक्स करून घेऊया. कढीपत्त्यावरच हळद टाकलेली होती त्यामुळे शक्यतो जळणार नाही. आणि त्यानंतर लगेचच मी इथे बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकत आहे. आणि त्यानंतरची अत्यंत दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्याने चिवड्याची चव जी आहे ती अधिक छान होईल, तर यामध्ये ह्या फोडणीमध्ये आता आपण जे तळून घेतलेलं साहित्य आहे ते मिक्स करणार आहोत. त्यामुळे काय होईल, ह्या तळलेल्या पदार्थांना सगळं मीठ आणि ह्या फोडणीचे छान असं कोटिंग येईल. आणि ज्यावेळी आपण हे पोह्यांमध्ये मिक्स करू तेव्हा व्यवस्थित मसाला आणि फोडणी जी आहे सगळ्या पोह्यांना लागली जाईल. चव जी आहे पोह्यांची त्यामुळे खूप छान येते. हे दिसायला इथे फोडणी पाहूनच खूप छान दिसत आहे. फक्त हिरव्या मिरच्या घालून एक छान चव येते. पण तुम्हाला थोडंसं लाल तिखट जर इथे ॲड करायचं असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. फोडणी आणि तळलेले पदार्थ छान मिक्स करून झालेले आहेत. त्यानंतर आपण चाळून घेतलेले जे पोहे आहेत ते इथे ॲड करणार आहोत. गॅस लो फ्लेमवरच ठेवलेला आहे. हार्डली 1 ते 2 मिनिट आपण गॅस ठेवून तो बंद करणार आहोत. पोहे जर जास्त देखील गरम झाले तर त्याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. इथे कलर पाहू शकता किती छान इथे यायला लागलेला आहे. आणि 1 ते 1.5 मिनिटानंतरच मी गॅस बंद केलेला आहे. तर चिवड्याला आपण थोडंसं चटपटीत बनवूया. तर इथं पाव चमचा मी काळं मीठ घेतलेलं आहे. काळ्या मिठाचा वापर करणार असेल तर आपण जे नॉर्मल रेग्युलर मिठाचा वापर करतो त्याचं प्रमाण जे आहे थोडंसं कमी घ्यायचं आहे, नाहीतर खारट होण्याची शक्यता आहे. काळं मीठ हाताने पसरवून टाकायचं आहे, नाहीतर एकाच जागी पडेल. त्यानंतर चाट मसाला घेतलेला आहे पाव चमचा, तो देखील हाताने मी वरून सगळा असं स्प्रेड करून घेत आहे. आणि त्यानंतर 1 चमचा पिठी साखर टाकत आहे. तर चिवडा आपला मस्त चटपटीत गोड आणि तिखट टेस्ट असलेला होणार आहे. तर सगळ्यात शेवटी आपण टाकणार आहोत इथे मनुके. मनुक्यांबरोबर तळलेले काजू देखील आपण टाकू शकतो, किंवा आपल्या आवडीप्रमाणे कुठले ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर ते ॲड करू शकतो. नाही टाकले तरी हरकत नाही. आता हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. जसजसं आपण चिवडा मिक्स करत आहोत तसं त्याला छान असा कलर यायला लागलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे पाहू शकाल तुम्ही ते चिवडा जो आहे अजिबात तुटलेले नाही आहेत पोहे. फक्त 1 ते 1.5 मिनिट आपण गॅसवर हे गरम करून घेतलेले आहेत, कारण बाकीचं साहित्य आणि फोडणी देखील गरम होती. त्याच्यामुळे 1 ते 1.5 मिनिटामध्ये मस्त असे कुरकुरीत पोहे होतात. परंतु जास्त वेळ जर तुम्ही गॅसवर हे गरम करत ठेवले तर हे जास्त कुरकुरीत होऊन याचा एकदम तुकडे होऊ शकतात किंवा भुगा होऊ शकतो, किंवा पोहे आकसले जातात. त्यामुळे 1 ते 1.5 मिनिट हा पुरेसा टाईम आहे. पोहे पूर्ण थंड झाल्याच्या नंतर देखील जर कुरकुरीतपणा वाटत नसेल तर थोडा वेळ तुम्ही गॅसवर ठेवून पुन्हा गरम करू शकता. बनवून झालेला आहे तर याचा कुरकुरीतपणा असाच टिकायला हवा. तर त्यासाठी आपण एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा झिपलॉकच्या बॅग्स आहेत त्याच्यामध्ये आपण ह्या स्टोअर करू शकतो. त्यामुळे छान असे कुरकुरीत चिवडा आपला राहील. तर दिवाळीमध्ये पदार्थ भरपूर बनवायचे असतात, वेळही असायला हवा. पण कमी वेळेमध्ये आपल्याला फराळ बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये हा चिवडा नक्की ॲड करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळीचा फराळ म्हटलं की तेलकट आणि तुपकट पदार्थ आलेच, तर त्यातही कमी तेलातला पदार्थ हवा असेल तर हा पातळ पोह्यांचा चिवडा आपण नक्की करू शकतो. तर दिवाळी व्यतिरिक्त जरी आपण करायचं म्हटलं तरी हा बनवायला एकदम इझी आहे. आणि बाहेरून कुठलाही पदार्थ विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी हा सोपा होणारा चिवडा आपण कधीही करू शकतो कमीत कमी वेळेमध्ये. तर या दिवाळीला किंवा इतर वेळी देखील कधी हा न तुटणारा, न आकसणारा आणि एकदम कुरकुरीत होणारा आणि कमी वेळेत होणारा पातळ पोह्यांचा चिवडा नक्की घरी करून पहा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशा सोप्या आणि भरपूर टिप्स असलेल्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. त्यासाठी किटी किचन यूट्यूब चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया एका अशाच नवीन रेसिपीचं. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.